विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचा कोकणसाद आता नव्या रंगात नव्या ढंगात, तोही फक्त 5 रुपयात। वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा 9404 44 49 94 आणि 8208 47 04 80। क्रिसमस आणि क्रिसमस विषयी माहिती देणारं कोकणातलं पहिलं बुकलेट प्रकाशित करून कोकणसाद आणि सिंधुदुर्ग लाईव्हनं मीडिया जगतात इतिहास घडवलाय। हॉली जॉली क्रिसमस बुकलेटचं शानदार प्रकाशन माजी राज्यमंत्री आमदार दीपक केसरकर, फादर मिलेट डिसोजा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं। तसेच सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्याचे बिशप ऑल्विन बरेटो यांनीही सिंधुदुर्ग नगरी इथं प्रकाशन केलंय। आनंद, उत्साह, प्रेम घेऊन येणारा क्रिसमस, प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस अपार आनंदानं सर्वत्र साजरा होतो। म्हणूनच क्रिसमस विषयीची माहिती देणारा खजिना या शुभ मुहूर्तावर आणण्याचा संकल्प कोकणसाद आणि सिंधुदुर्ग लाईव्हनं करत हॉली जॉली क्रिसमस ही पुस्तिका प्रकाशित केली आहे। या पुस्तिकेचं प्रकाशन शानदार कार्यक्रमात पार पडलं। कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिंधुदुर्ग लाईव्हचे गेस्ट अँकर रुपेश पाटील यांनी केलं, तर प्रास्ताविक करत असताना सिंधुदुर्ग लाईव्हचे एक्झिक्युटिव्ह एडिटर अर्जुन धसके यांनी क्रिसमस बुकलेट मागील संकल्पना विशद केली। सिंधुदुर्ग लाईव्ह आणि कोकणसाद ह्या दोन आमच्या मीडिया युनिटने गेल्या काही वर्षांमध्ये केवळ बातम्या देऊन नव्हे तर काही इव्हेंट घेऊन आम्ही समाजाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतोय। त्याचाच एक पुढचं पाऊल म्हणून क्रिसमसचं एक बुकलेट आपण सुरू करावं असा एक विचार आला। कारण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गोव्यामध्ये असे प्रकार आमच्या कंपनीने बऱ्याच वेळा केले की काही वर्ष सातत्याने हा प्रकार गोव्यामध्ये सुरू आहे, पण त्याच पद्धतीनं इथे पहिलं बुकलेट आजपर्यंत दैनिकांच्या विश्वामध्ये कुणी सुरू केलं नव्हतं। तर हा पहिला प्रयोग करण्याचा आम्ही विचार केला आणि त्या दृष्टीने आम्हाला इतका चांगला प्रतिसाद मिळाला संपूर्ण सगळ्या म्हणजे आमच्या ख्रिश्चन बांधवांकडनं म्हणा किंवा आमच्या जाहिरातदारांकडनं म्हणा अतिशय चांगले लेख आणि अतिशय चांगला असा एक सुंदर अंक आम्ही पहिलाच अंक आज प्रकाशित केलेला आहे। यानंतर कोकणातील या पहिल्या क्रिसमस बुकलेटचं शानदार प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते पार पडलं। कोकणसाद आणि सिंधुदुर्ग लाईव्हच्या प्रधान कार्यालयात माजी राज्यमंत्री आमदार दीपक केसरकर, फादर मिलेट डिसोजा यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा पार पडला। उपस्थित मान्यवरांनी या क्रिसमस बुकलेटचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या। मला खूप अभिमान होत आहे आणि एकदम चांगलं वाटतं की अशा पद्धतीचं कोकणसाद आपण या ठिकाणी सिंधुदुर्ग लाईव्हमध्ये केलं। एक मिलाग्रिस कॅथेड्रलचे पॅरिश प्रीस्ट म्हणून मला एक अभिमान आहे की आमच्या सावंतवाडीमध्ये हे आपल्या क्रिसमसबद्दल हे आमच्या ख्रिस्ती धर्माबद्दल हे काढले ते प्रथमतः सिंधुदुर्गामध्ये मला वाटतं मला खूप चांगलं वाटतं आणि हे बघून मला एकदम माझं हृदय चांगलं प्रेमाने भरलं। आणि येशू ख्रिस्ताचा संदेश तोच आहे की मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे। जो कोण मला अनुसरतो तो अंधारात चालणार नाही परंतु त्याला प्रकाश मिळेल आणि तोच प्रकाश आहे आणि हाच प्रकाश देण्यासाठी त्याने आम्हाला या ठिकाणी पाठवलेला आहे। आणि परमेश्वर एकच, हाच आमचा दृढ विश्वास, तोच आमचा पिता आहे आणि आम्ही त्याची सेवा करण्यासाठी या जगामध्ये आलेलो आहोत। आणि म्हणून त्याने आम्हाला हे दिलेलं आहे की तुम्ही प्रेमाने सगळ्यांबरोबर या आणि आपल्याकडे जे होत असेल ते दुसऱ्यांना द्या। आपल्याला जर एक शर्ट, 2 शर्ट असेल तर 1 शर्ट दुसऱ्यांना द्या आणि 2 चपलाचे जोडे असतील तर 1 दुसऱ्यांना द्या। हेच त्याचं सांगणं आहे, म्हणजे सेवा करण्यासाठी आलेलं आहे। सेवा करून घेण्यासाठी नाही परंतु सेवा करण्यासाठी आलेलं आहे। हे येशू ख्रिस्ताचं एक मंत्र आहे आणि हे मंत्र आम्हाला त्याने दिलेलं आहे आणि हेच आम्ही पुढे केलं पाहिजे असं त्यांचं मत आहे। आणि एक आम्हाला सांगावं म्हणजे परमेश्वराने आम्हाला 3 पानं दिलेली आहेत। 3 पानं, पहिलं पान म्हणजे जन्माचं दिलेलं आहे, दुसरं पान मृत्यूचं दिलेलं आहे आणि तिसरं पान हे आपण लिहिलं पाहिजे। आणि 3 पानापैकी 2 पानं त्याने लिहिलेलीच आहे आणि तिसरं पान आपण इन बिटवीन बर्थ अँड डेथ म्हणजे जन्म आणि मृत्यूमध्ये जे काय होत आहे ते आपण लिहिणार आहोत। आणि हे कसं लिहायचं हे येशू ख्रिस्ताने सांगितलेलं आहे, ते म्हणजे 3 तत्वामध्ये मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे आणि ते त्याप्रमाणे आम्हाला चालण्यासाठी त्याने बोलावलेलं आहे। तर हे आमचं तत्वज्ञान त्याने दिलेलं आहे आणि तेच तत्वज्ञान आम्ही पुढे चालवतो
आणि हे करण्यासाठी हे ज्यावेळी मी बघितलं कोकण साद, मला खूप चांगलं वाटलं. होली जॉयली क्रिसमस अँड सिंधुदुर्ग लाईव्हमध्ये त्याने ते घेतलेलं आहे. एक अभिमानाची गोष्ट. आम्हाला चांगलं वाटतं की असंच हे कार्य करण्यासाठी आमची स्वतः म्हणजे केव्हाही जरी आम्हाला बोलावलं तरी मी त्या ठिकाणी आमचे फादर्स वर्ग, आमच्या सिस्टर्स ज्या आहेत, भगिनी काम करतात, सोशल वर्कमध्ये करतात, पास्टल वर्कमध्ये करतात आणि एज्युकेशन फील्डमध्ये करतात. आमची साथ असेलच आणि एक अशी म्हणून मी ह्या मॅगझिनला शुभेच्छा देतो. आणि हे जे तुम्ही कार्य केलेलं आहे ते एकदम कौतुकास्पद आहे. आणि जिल्ह्यात आम्ही अल्पसंख्याक असून आम्हाला तुम्ही जे एवढं मान दिलेलं आहे तर तुमच्या एवढं आम्ही कौतुक कोणाचंच करू शकत नाही. आणि तुम्ही जे हे कार्य करताय आणि चांगलंच कार्य केलेलं आहे की होली जॉली क्रिसमस हे तुम्ही नाताळाचा आमचा संदेश आमच्या सिंधुदुर्ग लोकांना पाठवलेला आहे. त्याचप्रमाणे इतर बाकीच्या लोकांना समजते. आणि तुम्हाला हे दैनिक काढल्याबद्दल आणि साप्ताहिक काढल्याबद्दल तुम्हाला मी शुभेच्छा मनपूर्वक देतो. मला मनापासून आनंद होतो की ख्रिश्चन बांधव हे असे आहेत की जे सावंतवाडीचं त्यावेळेचं जे संस्थान होतं याच्याशी एकरूप झालेला असा समाज की ज्यांनी शांतता कायम बाळगली. आणि ज्याप्रमाणे दुधामध्ये आपण साखर टाकल्यानंतर दुधाची गोडी वाढते, त्याप्रमाणे ह्या सावंतवाडी संस्थानच्या संस्कृतीशी ते एकरूप झाले. कारण हा इतिहास आहे सावंतवाडी संस्थानचा. सावंतवाडी संस्थान हे विजापूर खाली येत होतं आणि त्याच्यामुळे विजापूर संस्थानशी ते संलग्न असल्यामुळे त्याचं एक वेगळं अस्तित्व महाराष्ट्रामध्ये होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये एका बाजूला छत्रपतींचं राज्य होतं, जे छत्रपतींची आर्मी खूप पॉवरफुल होती, आणि दुसरीकडे ब्रिटिश होते जे अगदी मुंबईमधून थेट कोकण किनारपट्टीपर्यंत धडका त्यांच्या नौका मारत होत्या. अशा परिस्थितीमध्ये एक निर्णय सावंतवाडीच्या महाराजांनी घेतला की आपल्याला एक करार करायला लागेल पोर्तुगीजांच्या बरोबर. समुद्राद्वारे होणाऱ्या अतिक्रमणाला रोखण्यासाठी त्यांनी हा करार केला. आणि त्याच्याचबरोबर पोर्तुगीजांचं असं होतं की त्यांची आर्मी फार हे होती, दुबळी होती. मग ह्या बाजूने छत्रपतींच्या फौजा येत असतील किंवा ब्रिटिशांच्या फौजा असेल तर त्यांना जमीन मार्गे रोखावं. आपण लक्षात घेतलं तर 150 वर्ष ब्रिटिशांनी राज्य केलं, पण पोर्तुगीजांचं 300 वर्ष राज्य हे केवळ सावंतवाडी संस्थानमुळे टिकू शकलं. आणि त्यावेळेला जो करार झाला त्या करारामध्ये सावंतवाडीचा जो आज तेरेखोल किल्ला गोव्यामध्ये आहे हा किल्ला पोर्तुगीजांना देण्यात आला आणि 2 महाल देण्यात आले. महाल म्हणजे त्या छोट्या तालुक्याला महाल म्हणायचे, त्याच्यापैकी एक साखळी आणि दुसरा पेडणे तालुका. आणि हे दिल्यानंतर ख्रिश्चन धर्माचा प्रसार हा सावंतवाडी संस्थानमध्ये करण्याची मुभा ही त्या काळच्या आमच्या महाराजांनी दिलं, ज्यांचं नाव महात्मा गांधींनी स्वतः त्यांना रामराजा म्हटलेलं होतं. म्हणून विजापूर संस्थानच्या अखत्यारी देत असल्यामुळे इथं मुस्लिम धर्म फोफवला आणि त्याच्याचबरोबर पोर्तुगीजांशी असलेल्या ह्या करारामुळे ख्रिश्चन धर्माचा प्रसारसुद्धा ह्या संस्थानामध्ये झाला. परंतु ह्या संस्थांचं वैशिष्ट्य असं आहे की या 300 वर्षाच्या कालावधीमध्ये एकही जातीय दंगल ही या संस्थांमध्ये झालं नाही. हे या संस्थांचं वैशिष्ट्य आहे. आणि विशेषतः मी आपल्याला सांगितलं की जसं दुधामध्ये साखर विरघळावी त्याप्रमाणे आमचे ख्रिश्चन बांधव अस्खलित मराठी बोलतात, आम्ही छानपैकी कोकणी बोलतो. मी दरवेळेला मिडनाईट मासला जातो आणि आशीर्वाद किस्से बांधवांचे घेताना मी कोकणीमध्ये भाषण करतो, कारण माझी आई आहे गोव्याची. आणि त्याच्यामुळे एक हा जो काही संबंध आहे. आणि तुम्ही बघितलं तर अत्यंत शांतताप्रिय असा समाज, आणि ज्या समाजाने सिंधुदुर्गच्या विकासामध्ये फार मोठे योगदान दिलेलं आहे. आणि हे करत असताना सावंतवाडीचे एक नगराध्यक्ष हे सुद्धा ख्रिश्चन समाजाचे झालेले आहेत. आणि सावंतवाडीच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष झाल्या लोबो मॅडम, ह्या सुद्धा ख्रिस्ती समाजाच्या होत्या. म्हणजे तिथं काय मेजॉरिटी होती ख्रिस्ती समाजाची म्हणून त्यांना ते पद मिळालं नाही. परंतु आम्ही कर्तृत्व बघतो आणि त्याच्याचबरोबर सर्व समाजांना प्रतिनिधित्व कसं मिळेल याचं सुद्धा एक आगळं वेगळं बाळकडू हे आम्हाला सावंतवाडीच्या संस्थांनी दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या प्रवाहामध्ये जो समाज एकरूप झाला आणि ज्यांनी सावंतवाडीच्या आणि सावंतवाडी त्यावेळेचं संस्थान म्हणजे आताचा सिंधुदुर्ग जिल्हा याच्या विकासामध्ये योगदान दिलं, त्यांच्या सणांना उपस्थित राहणं, त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होणं हा एक आनंदाचा क्षण असतो. आणि सर मला आपले खरोखर आभार मानायचे आहेत की तुम्ही एका अशा उत्कृष्ट क्षणाला तुम्ही ते टिपलेलं आहे तुमच्या लेखणीच्याद्वारे, तुमच्या कॅमेऱ्याच्याद्वारे, तुमच्या कोकण सादमधून. आणि ते जे एक नातं आहे ते अधिक दृढ करण्याचं काम हे तुम्ही केलेलं आहे. एका चांगल्या अशा ख्रिसमसच्या चांगल्या शुभेच्छा ह्याच्यापेक्षा अधिक चांगल्या असू शकत नाहीत.
या शांततामय समाजाला मी ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना मी मेरी ख्रिसमस म्हणत असतानाच त्यांना चांगलं आयुष्य, चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांची खूप भरभराट हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्याच्याचबरोबर ज्या ज्या संस्था आज कॅथलिक समाजामध्ये काम करतात, विशेषतः कॅथलिक कोऑपरेटिव्ह सोसायटीसुद्धा, बँक आहे, त्यांच्याकडून सुद्धा खूप चांगली सेवा ही या समाजाची घडते. त्याच्यासुद्धा सर्व पदाधिकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा मंगलमय असा प्रसंग आपल्या या आपण काढलेल्या छोट्याशा, आपण ज्याला असं म्हणू शकणार नाही की ती पुरवणी आहे, तो संग्रहणीय असा तो एक छोटंसं ते मॅगझिनसारखं आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक ख्रिस्ती बांधवच नव्हे तर प्रत्येक हिंदू बांधवसुद्धा ते आपल्या सोबत ठेवतील, ते वाचतील. आणि याच्यामुळे कोकणसादची हाईट आणि वाढलेली आहे एवढं मला सांगावं वाटतं की हा तुम्ही केलेला प्रयत्न खूपच चांगला आहे. आणि त्याचं जे देखणं रूप आहे ते निश्चितपणे सगळ्या कॅथलिक बांधवांना आवडेल, हिंदू बांधवांना आवडेल. आणि ह्या समाजाला तुम्ही दिलेली ती एक भेट आहे असं मी समजतो. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्याचे बिशप ऑल्विन बरेटो यांनीही सिंधुदुर्ग नगरी इथं प्रकाशन केलं. यावेळी सिनियर करस्पॉन्डंट देवयानी वरसकर उपस्थित होत्या. कोकणातलं पहिलं बुकलेट प्रकाशित करून कोकणसाद आणि सिंधुदुर्ग लाईव्हनं इतिहास घडवला असून या बुकलेट मधील माहिती, त्याचा दर्जा याचं सर्वत्र कौतुक होत आहे. या बुकलेटचं जोरदार स्वागत होत आहे. दरम्यान केवळ बातम्या नव्हे तर समाजाशी एकरूप होण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्व धर्मियांचे सण आमच्या माध्यमातून अतिशय अभिनव पद्धतीनं साजरे करत आहोत. त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. समाजाच्या सुखदुःखाशी एकरूप होण्यासाठी याच पद्धतीनं सिंधुदुर्ग लाईव्ह आणि कोकणसाद अखंडपणे कार्यरत राहील अशी ग्वाही देत कोकणवासियांच्या उदंड प्रतिसादाबद्दल दैनिक कोकणसादचे संपादक, सिंधुदुर्ग लाईव्हचे एडिटर इन चीफ सागर चव्हाण यांनी समस्त कोकणवासियांचे विशेष आभार मानले. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.